सकाळ मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे कोकणी सूर्य चॅनलवर आणि डेली ब्लॉगमध्ये. तर झाले मॉर्निंग. तर बघूया आजचा दिवस कसा जातोय ते काही आयडिया नाही आहे. तर ऑफिसला जायचं आहे आणि ऑफिसवरून आल्यावर परत भेटायचं आहे आणि एडिटिंग मात्र चालूच आहे कंटिन्यू. बघतच असाल व्हिडिओ येत आहेत, तर जाऊन बघा. काय ग? तर बड्डे जाऊन ब्लॉग बघा आणि लाईक करा, शेअर करा. ठीक आहे, तर बघूया आजच्या दिवसात काय घडामोडी. पिल्लू येतोय आज की लेट येतोय ते पण काय आयडिया नाही. तर बघत राहा ब्लॉग आणि एन्जॉय करा. नो शरफचा ब्लॉग आलेला आहे. तर ऑफिसला आम्हाला पण जायचंय. तर चरणने पण बड्डेचा ब्लॉग टाकलाय. बघा चरणच्या चॅनलला आणि आपल्या चॅनलचा पण बघा. पहिला आपला टाइम भेटला की त्याचा बघा. तर नाश्त्याला बनवत आहे मस्तपैकी मॅगी, मसाला मॅगी, कांदा टमॅटो मिरची चटणी बिटणी सगळं मिक्स होणार आहे आणि मॅगी बनणार आहे. आणि मग आम्ही मॅगी खाणार आहे आणि मग ऑफिसला जाणार आहे. पण मॅगी 2 मिनिटात नाही भरत आहे. हे कोणी काढलंय ना ते मला माहिती नाही. मॅगी 2 मिनिटात नाही भरत 100%. तुम्ही पण ट्राय केली असेल तर सांगा मला, 2 मिनिटात बनते काय? नाही म्हणत मग चला मॅगी बनवू द्या, मग खाऊया. ओके. नवीन सायकल कामावर आणले मग मी. जमलोय, भारी आहे ना. आपण ह्याची झलक नंतर बघूया. छान आहे सायकल. टिंग टिंग आले. पिल्लू कुठे आमचा बघू? कुठे पिल्लू? झोपले. चला हे बघा सायकल बघा. मला जायचं ऑफिसला. मस्त सायकल आलेली आहे. पिल्लूलाच गिफ्ट. वा मजा. याला उठूया आपण. आमचं पिल्लू झोपेत उठून आहे आणि पिल्लूचं गिफ्ट इथं आहे बघ. हे डोळे बंद. गिफ्ट उघड. 2 3 surprise. अरे वा. हे भाई हे काय? तिथे जातो. थांब घेतो मी. छोड उठ. कशा वाटलं गिफ्ट? छान छान. जड आहे म्हणजे आमची पिल्लीची नवीन सायकल. बाय या कशी आहे? भारी आहे. आवडली तुला? हे बघ मार्केटला पण जाऊ शकतो तू भाजी आणायला. वर बसायचं. हा मित्रांनो सायकल पिल्लूची आणलेली आहे मस्त. पिल्लू मम्मीने कामाने छान छान बघितली तुम्ही सायकल. आणि पिल्लू पण इकडे आलेला आहे. काय बोलतो पिल्लू? तर आता मस्त हा सायकलवर बसला होता. आता आम्ही व्हिडिओ नंतर संध्याकाळी हा चालवत होता. संध्याकाळी काढायचा आपण व्हिडिओ. दाखवू आपण संध्याकाळी. हा संध्याकाळी दाखवतो सांग ऑफिसवर ना आल्यावर. आता इकडे मॅगी आमची रेडी आहे. मस्त मॅगी मस्त रेडी. तर मॅगी खाऊ. लेट होते ऑफिसला जायला आणि ऑफिसला जाऊया. चला गरम गरम मॅगी खाऊया आणि ऑफिसला जाऊया. ओके. संध्याकाळी भेटूया. स्वप्न बघितलंस तू? स्वप्न सायकल नव्हती. शिवला सोडायला आलो आणि भेटली. काय चांगली आहे ना सायकल? जड किती आहे? जास्त नाही वापरले. हेवी आहे ती सायकल. बसायला पण नाही. हे पण ह्याच्यात बघ काय आणलंय तू. ह्याच्यात बघ काय आणलंय तुला. हे बघ हे लाव कानाला. हा हे वाजव. हे बघ कान उडणार. हे बघ असं आहे बघ. दाखवतो ते. थांबा. टिंग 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 टिंग. हे बघ पिल्लू. हे बघ
हे बघ कान बघ माझा कान बघ अवघ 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 पॅन्डल अवघ मार, चल आता. अवघ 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 हा, मार ते पॅन्डल. हे बघ हे बघ हे बघ माझा कान बघ हा बघ हा बघ इकडे इकडे अरे इकडे बघ हे बघ हा, पॅन्डल मार. ऑफिसवरनं आल्यानंतर शिवला सोडायला डायरेक्ट मार ना ह्याच्या पाय ठेवायच्या बघ ह्याच्या हा ह्याच्या पाय ठेव पुढं मार मार पुढं मार जरा पुढं. अशीच चालवायची जरासा पुढं जरा पुढं. पुढं जरा. जरासा बस आता हे पाय ह्याच्या पाय ठेव ह्याच्या पाय ठेव घाबरायचं नाही रे ह्याच्या पाय ठेव त्याच्या पाय ठेव हा मार ह्याला मार हा शबाश ए शबाश चालव चालव पडणार नाही हे बघ पडणार नाही हे टायर आहे ना पडणार नाही तू ठेव पाय चालव चालव हा चालव मित्रांनो बघितली पिल्लूची सायकल आणि काय ते काय त्याला बोलतात पिल्लूला आणलं ते काय हेडफोन स्टाईल आले नवीन पॅक पॅक करायचे तर आणि इकडे मम्मी बनवते मस्तपैकी मच्छी फ्राय खूप दिवसांनी चालू आहे मच्छी फ्राय हा त्या दिवशी पण मॉर्निंगला बनवलेली ते आपण टिफिनला नेली काय काय आहे बोंबील बोंबील बांगडा मांडलेले थोडे आवाज आमचे बसलेले आहेत क्लायमेट चेंज झाल्यामुळे इकडे फ्राय होतं इकडे भात सुकलाय तो भात सुकलाय तर मच्छी फ्राय होते नंतर मग जेवताना बघूच आपण बोंबील बांगडा आणि मांदेल तर मस्तपैकी फ्राय होते मम्मीची तब्येत थोडी डाऊन त्यामुळे आवाज थोडा वातावरण चेंज झालेलं आहे थंडी गरम सगळंच होतं तर बघा ब्लॉग आता बघू फ्राय होते मच्छी मग मस्तपैकी जेवूया ओके ब्लॉग येत आहेत जरा आणायचेत आपल्याला लाईनीवर ब्लॉग कारण की थोडं मागे पुढे झाल्या आपण फिरायला गेलो तिकडे नेटवर्क नव्हतं तर येतीलच ब्लॉग आपण एका दिवसात 2-2 टाकून बरोबर लेवलला येईल तर बघत राहा ब्लॉग एन्जॉय करा मित्रांनो दिसतंय ना हां दिसतंय तर जेवण झालं रेडी आणि त्या दिवशी आपण खाल्ले गणपतीपुळ्याला बांगडा चिकन सुरमई बांगडा नाही पापलेट आणि कोळंबी आज मम्मीने घरी मस्त वेळी बनवलं आहे बांगडा बोंबील आणि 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 काय दुधुनी शेवची भाजी आणि एवढीशी मिरची आणलेली आहे हट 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 हे बघा घरात शिरते बघा हे बघा घरात शिरते आमच्या बांगडा बोंबील भाकरी गरम आणि इकडे आहे ऋतूसाठी शेवची भाजी आणि ऋतू तिकडे बनवते गरम करते ताईने दिलेलं मस्तपैकी चिकनचं तर चिकनचं गरम करते आता जेवून घेऊया आणि नंतर भेटूया तुम्हाला मस्तपैकी कोकणी स्टाईलचं एकदम फ्राय मच्छी केलेली आहे खाऊया आणि नंतर भेटूया आणि आमचे पप्पा मग माजरीला हाकालण्यासाठी जेवणावरून उठून गेले आमच्या पिल्लूची गाड्या मात्र इथंच आहेत जेवणावर गेलेत उठून मांजरीला हाकायला त्याचा घेऊया आणि भेटूया तर मित्रांनो मंडळींनो आजचा दिवस जवळजवळ संपलेला आहे आणि उचकी लागली मला आणि दिवसाची एंड ऋतूने आणलेली अशी मस्तपैकी कॅडबरी सॉरी खाऊन होणार आहे फोडून झालेली आहे काल भेटलेली गिफ्ट आणि ही अशा प्रकारे कॅडबरी आहे तर ऋतूने एक टेक्निक सांगितले मेल्ट झाल्यावर अजून चांगले लागते त्याच्यामध्ये काय नट आहे पाव छान अप्रतिम आहे खाऊयाच आणि झोपूया सकाळी परत भेटायचे तर कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंटमध्ये सांगा लाईक शेअर आणि जे नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करा भेटूया आपण उद्या शुभरात्री.